या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन पुणे ते कोकण दरम्यान नवीन अमृत भारत एक्सप्रेस सुरू करण्याची आणि सावंतवाडी टर्मिनस प्रकल्पाचा प्रधानमंत्री गतिशक्ती नॅशनल मास्टर प्लॅन मध्ये समावेश करण्याची महत्त्वपूर्ण मागणी केली आहे। वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड इथं चव्हाटा ते सावंतवाडा मुख्य रस्त्यावर तुळसकरवाडी इथं मंगळसूत्र चोरीचा प्रयत्न करताना मासे विक्रेत्या महिलेवर 2 अनोळखी दुचाकीस्वारांनी हल्ला केला। महिलेवर चाकूने हल्ला करत डोक्याला तसेच हाताला किरकोळ तिच्या दुखापत झाली आहे। शिवसेना उपनेते संजय आंग्रे यांनी गृह राज्यमंत्री योगेश कदम यांची भेट घेतली। ई-पीक पाहणी ॲपमधील अडचणी आणि भात खरेदी नोंदणी मुदतवाढीबाबत त्यांना निवेदन दिलं। वेंगुर्ले शहरातील 3 मुख्य पेट्रोल पंपांवर पेट्रोल डिझेलचा तुटवडा आहे। यातील भटवाडी पेट्रोल पंप सायंकाळनंतर तर इतर 2 पंपांवर उद्या पेट्रोल डिझेल साठा उपलब्ध होईल। सिंधुदुर्गच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या प्रशासकीय कामात अत्यंत दिरंगाई होत असून कोणत्याही कामासाठी पैशांची मागणी केली जात असल्याचा गंभीर आरोप आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विधान परिषदेच्या सभागृहात लक्षवेधी सूचनेदरम्यान केला। या प्रकरणी निलंबनाची कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणीही केली। एलपीजी गॅस टंचाईचं सावट सिंधुदुर्गातही गडद झालंय। माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे शिवसेनेनं डोक्यावर रिकामे सिलेंडर घेऊन तहसीलदार कार्यालयावर धडक दिली आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली। शक्तीपीठ महामार्ग तातडीनं रद्द करावा या मागणीसाठी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं। यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह समितीच्या शिष्टमंडळानं आक्रमक पवित्रा घेतला। सिलेंडर उपलब्ध नसल्यामुळे काही ठिकाणी व्यवसाय बंद ठेवण्याची वेळ आली आहे। त्यामुळे कमर्शियल गॅस सिलेंडरचा पुरवठा तात्काळ सुरू करावा अशी मागणी कणकवली तालुका हॉटेल चालक मालक संघटनेनं शासनाकडे केली आहे। घरगुती गॅसचे बुकिंग मोबाईलवरून होत नसल्याच्या तक्रारी आहेत। त्यामुळे केवायसी करण्यासाठी गॅस एजन्सी बाहेर कणकवलीत ग्राहकांच्या रांगा लागल्या। हर्नियाच्या शस्त्रक्रियेसाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालेल्या श्रेया श्रीकांत लोकरे यांचा शस्त्रक्रियेपूर्वी इंजेक्शन दिल्यानंतर प्रकृती अस्वस्थ बनून मृत्यू झाला। श्रेया यांना काही इंजेक्शनची ॲलर्जी असल्याचं कुटुंबियांनी सांगितलं नसल्याचं उपजिल्हा रुग्णालयातून स्पष्ट झालंय। सावंतवाडी नगर परिषद प्रशासनानं शहरातील विविध कचरा प्रवण क्षेत्र ठिकाणी कचरा टाकणाऱ्या नागरिकांचा शोध घेऊन आरोग्य विभागानं थेट त्यांच्या घरी पोहोचून दंडात्मक कारवाई केली आहे। कणकवली शहराच्या विकासासाठी पालकमंत्री नितेश राणेंकडे सत्ताधारी असताना निधीची मागणी केली होती। या निधी अंतर्गत मंजूर झालेल्या कामांचं भूमिपूजन सत्ताधारी मंडळी करत असून विकास निधीचं श्रेय लाटण्याचं काम सत्ताधारी करत असल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष समीर नलावडे नगरसेवक बंडू हरणेंनी केला आहे। दोडामार्ग तालुक्यातील केर भिकुर्ली ग्रामपंचायत ग्रामस्थांशी डिजिटल कनेक्ट होणार आहे। याचाच भाग म्हणून मोफत वायफाय सुविधा दिली जाणार आहे। चिपळूण तालुक्यातील पाणी टंचाईची झळ सर्वाधिक नळे डोंगर दऱ्याखोऱ्यात वास्तव्यास असलेल्या धनगरवाड्यांना बसते। यंदाही तशीच परिस्थिती असून अड्रे धनगरवाडीमधून टँकरसाठी पहिला अर्ज पंचायत समितीकडे प्राप्त झालाय। यावर्षी गुहागर तालुक्यात सुपारीचं पीक जोरात आहे। तालुक्यातील सुपारी वाशी मार्केटमध्ये विक्रीला जाते, तिथून ती गुजरातला मोठ्या प्रमाणात पाठवली जाते। मात्र दुसरीकडे खराब हवामानाचा फटका बसलेल्या येथील हापूस आंब्याचं पीक धोक्यात आलंय। रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरात असणाऱ्या एका नामांकित हॉटेल व्यावसायिकानं गॅस तुटवड्याच्या समस्येवर मात करण्यासाठी आपल्या हॉटेलमध्ये चक्क पारंपरिक चूल पेटवून स्वयंपाक करण्यास सुरुवात केली आहे। मे महिन्यापासून रत्नागिरी रेल्वे स्थानकावरील कोकण कन्या मांडवे एक्सप्रेसमध्ये 2AC, 3AC, 3E या तिकिटांच्या कोट्यात 50% वाढ केली आहे। स्लीपर कोट्यात 25% वाढ करण्यात आली आहे। रत्नागिरीचे जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी गॅस एजन्सीला भेट देऊन ग्राहकांनी पॅनिक न होण्याचं आवाहन केलंय। 45 दिवसात गॅस पुरवठ्याचं वृत्त चुकीचं आहे। 25 दिवसात घरगुती गॅसचा पुरवठा झाला पाहिजे अशा सूचना त्यांनी दिल्या। एप्स्टीन फाईल्स आखाती देशातील युद्ध यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर आमदार नाना पटोलेंनी विधान भवन परिसरात निशाणा साधलाय। याचवेळी महाराष्ट्रातील गॅस सिलेंडरचा मुद्दाही मांडलाय। पोस्टर दाखवत त्यांनी निदर्शनही केलं। राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या बोर्डाच्या शाळांमध्ये मराठी भाषा विषय सक्तीचा करण्याची अधिसूचना लागू करण्यात आली आहे। नियम मोडणाऱ्यांवर कारवाई होणार असल्याचा इशारा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत दिलाय।
10वी-12वीच्या उत्तरपत्रिका ज्या शिक्षकांना बोर्डाकडून तपासणीसाठी देण्यात आल्यात त्यांनी त्या घरी घेऊन न जाता शाळेतच तपासणं बंधनकारक असल्याचं बोर्डाच्या अध्यक्षांनी स्पष्ट केलंय. एसटीत 17,000हून अधिक पदांची मेगा भरती होणार असल्याचा प्रस्ताव परिवहन मंत्र्यांनी वित्त विभागाकडे सादर केलाय. या अंतर्गत कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. राज्याच्या बहुतांश भागात तापमानाचा पारा 40 अंशांवर गेलाय. अकोल्याचा पारा 42 अंशांवर पोहोचलाय. महिला कर्मचाऱ्यांना पेड पीरियड लिव्ह देण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं ऐकण्यास नकार दिलाय. जर पगारी रजा अनिवार्य केली तर कंपन्या महिलांना नोकरी देण्यास विचार करतील असं निरीक्षण नोंदवलंय. सध्या इराणमध्ये स्पष्ट नेतृत्व नसल्यानं अधिकृतरित्या शरणागती जाहीर करणारा नेता नाही असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. तसेच या युद्धाचा निकाल लावल्याचा दावाही त्यांनी केलाय.